आजची रेसिपी आहे खाऱ्या पुऱ्या। खाऱ्या पुऱ्या बनविण्यासाठी घेतलेले आहे 2 बाउल मैद्याचे पीठ, 2 टेबलस्पून ओवा, 2 टेबलस्पून मीठ, 2 मोठे चमचे तूप आणि पाणी। पिठामध्ये सर्वप्रथम मीठ घालून घेणार आहोत, त्यानंतर ओवा घालणार आहोत। ओवा अशा प्रकारे हातावर कुस्करून घालायचा आहे जेणेकरून पिठामध्ये त्याचा फ्लेवर उतरतो। आता आपण पिठामध्ये थोडेसे गरम केलेले तूप घालून घेणार आहोत आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत। अशा प्रकारे सर्व मिश्रण एकजीव झालेले आहे। मग आपण त्यात थोडं थोडं करत पाणी घालणार आहोत आणि मळत राहणार आहोत। चपातीच्या पिठापेक्षा थोडेसे घट्ट मळून घेतलेले आहे आणि 10 मिनिट आपण त्याला एका सुती कपड्याने झाकून ठेवणार आहे। दहा मिनिट झालेली आहेत, तर आपण झाकण उघडून बघणार आहोत। चपाती लाटण्यासाठी आपले पीठ रेडी आहे। पिठाचे लहान लहान आकाराचे गोळे करणार आहोत। आणि हे गोळे व्यवस्थित गोल करून घेऊयात जेणेकरून चपाती लाटण्यासाठी सोपे पडेल। आता आपले गोलाकार गोळे तयार झालेले आहेत। यातील एक गोळा लाटून घेऊया, त्याची चपाती करूया। आपल्याला चपाती थोडीशी जाड ठेवायची आहे। तर आपली चपाती तयार झालेली आहे आणि त्यावर काट्याच्या चमच्याने छिद्र करून घेणार आहे जेणेकरून या पुऱ्या फुगायला नको आहेत। त्यासाठी मी येथे काटा चमचा वापरला आहे।
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी इथे पूर्ण चपातीला छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता एका वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने त्यावर गोलाकार पुऱ्या करणार आहोत. एका प्लेटमध्ये मी या पुऱ्या काढून ठेवणार आहे. त्याचप्रमाणे सर्व गोळेच्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल घेतलेले आहे. ते व्यवस्थित गरम झाल्यावर त्यात एक एक करून पुऱ्या सोडायच्या आहेत आणि पुऱ्या आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना आपला गॅस लो टू मिडियम फ्लेमवरती असला पाहिजे. पुऱ्यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. पुऱ्या दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा गोल्डन किंवा लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या पुऱ्यांना चांगला कलर आलेला आहे, तर त्या पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. आता आपल्या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. या खाऱ्या पुऱ्या 2 ते 3 आठवडे हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवल्या तरी चांगल्या राहतात. त्या खाऱ्या पुऱ्या आपण टी टाईमला नाश्ता म्हणून किंवा चाट सोबतही खाऊ शकतो.